तर जय महाराष्ट्र पब्लिक. तर सगळ्यात मोठं अपडेट आलं इंजिनिअरिंगवाल्यांसाठी. तर सगळ्यात मोठा अपडेट आहे कॅरी ऑन रिलेटेड. तर कॅरी ऑनचा आता सध्या इश्यू चालू होता, तुम्हाला माहिती आहे आता सध्या इश्यू चालू होता, बट ते सर्क्युलर येत नव्हतं. तर तो GR आला होता, कोणचा महाराष्ट्र शासनाकडून GR आला होता, बट कॉलेजमध्ये आला नव्हता. तर हा GR आत्ता सध्या आलेला आहे. तर आता सध्या लगेच व्हिडिओ बनवतो, म्हटलं चला अपडेट देऊन टाकूया. तर आता तुम्ही स्क्रीनवर बघू शकता हा GR तुम्हाला दाखवतो मी. तर या GR मध्ये सरळ राईट केलेलं आहे, तर सिग्नेचर वगैरे सगळ्या प्रोव्हाइड केलेला. हा GR तुम्हाला जर बघायचा असेल तर काय करायचं, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली. व्हॉट्सअप पेजवर जाणार तुम्ही, व्हॉट्सअप पेजवर गेल्यानंतर तिथं हे सर्क्युलर तिथं अवेलेबल केलेलं आहे मी. तर सरळ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, लिंकवर क्लिक करा आणि हा GR बघू शकता तुम्ही इझिली. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण डेली नवीन नवीन अपडेट घेऊन येत असतो, ते पण आपल्या मराठी भाषेमध्ये. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काय मस्त राहा.